हॅलो आणि नमस्कार फ्रेंड्स, मी डॉक्टर दीपज्योती आपल्या सर्वांचं द इम्प्रेसच्या प्लॅटफॉर्मवर खूप स्वागत करत आहे। आणि आपल्या खूप साऱ्या रिक्वेस्ट विनंतीनुसार फायनली मी आता ॲन्युअल कम्युनिकेशनचा कोर्स लॉन्च केलेला आहे। बेसिक कोर्स आहे आणि हा कोर्स 5 दिवस चालणार आहे। सलग 5 दिवस हा कोर्स असणार आहे, जे रोज ऑनलाईन क्लासेस होतील आणि त्याचे व्हिडिओजही मिळतील। शिवाय याच्यासोबत अजून बरंच काही मिळणार आहे आपल्याला, जे की आपल्याला इतर कुठेही मिळणार नाही। कारण आपल्याला माहित असेलच मी स्पिरिच्युअल सायकोलॉजिकल बॅकग्राऊंड माझा आहे आणि त्या सेवा मी देते, तर ऑफकोर्स तिथलं नॉलेज मी इकडे वापरलेलं आहे आणि या सर्व गोष्टी वापरून मी तो कोर्स डिझाईन केलेला आहे। तर या कोर्स सोबत आपल्याला 2 मेडिटेशन्स फ्री मध्ये मिळतील आणि ते मेडिटेशनची स्वतःची प्राइस आहे 5000 आहे आणि ते तुम्हाला कोर्स सोबत फ्री मिळणार आहेत। आणि खूप खास आहेत ते मेडिटेशन्स, नॉर्मल मेडिटेशन्स नाहीत। ऑफकोर्स ते तुमच्या ॲन्युअल कम्युनिकेशनसाठीही फायदेशीर होतीलच, पण तुमचं जे काही डेली रुटीन लाईफ आहे तिथेही ते खूप फायदेशीर होणार आहेत। असे वेगळे खूप पॉवरफुल मेडिटेशन्स आहेत। तिसरी अजून एक गोष्ट आहे खूप महत्त्वाची, जी आपल्याला कोर्समध्ये मिळणार आहे आणि ते म्हणजे काही सिक्रेट स्पिरिच्युअल टेक्निक्स आपल्याला मी देणार आहे, ज्यामुळे आपण आपले ॲन्युअल कम्युनिकेशनचे स्किल्स अजून कसे पॉलिश करू शकता, अजून त्यामध्ये कशा प्रकारची सुधारणा करू शकता आणि या स्किल्सचा वापर आपण फक्तच ॲन्युअल कम्युनिकेशन नाही तर आपल्या रोजच्या जगण्यात सुद्धा त्या सगळ्या गोष्टींचा वापर नक्कीच होणार आहे। कारण जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीची प्रॅक्टिस करता तेव्हा त्या गोष्टी आपल्यामध्ये मुरतात आणि खूप इझिली सगळं काही फ्लो होऊ लागतं, वाहू लागतं। आणि तुम्हाला याविषयी अजून जर काही डिटेल्स माहिती हवी असेल तर आपण मला दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा। आणि हो, सर्वात महत्त्वाचं हे आहे की आपल्याला फटाफट रजिस्ट्रेशन करायचे आहेत, कारण 15 डिसेंबर नंतर मी रजिस्ट्रेशन घेणार नाही, कारण मला खूप लोकांची गर्दी करायची नाही। कारण काय होतं की लोक जास्त झाले तर मग इंडिव्हिज्युअली प्रत्येकावर लक्ष देता येत नाही, त्यांना पुरेसा वेळ देता येत नाही आणि जे मला करायचं नाहीये। कारण जर तुम्ही माझ्याकडून काही शिकत आहात तर व्यवस्थित शिकावं आणि व्यवस्थित त्याचं पूर्ण ज्ञान आपल्याला मिळावं। त्यासाठी 15 डिसेंबरच्या आधी फटाफट आपण आपले रजिस्ट्रेशन्स कंप्लीट करा। कॉन्टॅक्ट नंबर मी दिलेला आहे, तिथे संपर्क करून अधिक माहिती अजूनही घेऊ शकतात। तर चला तर मग लवकर रजिस्ट्रेशन करा। मी वाट बघते तुम्हा सर्वांची आणि भेटूयात लवकरच आपल्या बेसिक टेलिपॅथिक ॲन्युअल कम्युनिकेशनच्या कोर्समध्ये।